श्री हनुमानपूर मानेश्वर घुमट आरती मंडप फिरणं गोव्याने आपल्या सुमधुर घुमट आरतीनं सावंतवाडीकरांना मंत्रमुग्ध केलंय। सद्गुरू ब्रह्ममूर्ती दत्तात्रय महाराज मंडळाच्या वतीनं इंदिरा गांधी व्यापारी संकुलातील श्री दत्त मंदिरात खास घुमट आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.